आज महाशिवरात्री निमित्त ओंकारेश्वर मंदिरात भक्तांनी तुडुंब गर्दी केली होती. 283 वर्षापूर्वी पेशवांकडून बांधण्यात आलेल्या हेमाडपंथी मंदिर ओंकारेश्वर या ठिकाणी आज महादेवाच्या दर्शनासाठी पुणेकरांनी तुडुंब गर्दी केली होती. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे पुरातन काळातील मंदिर असून वास्तुशास्त्राला जास्त महत्त्व देऊन त्या मंदिराची रचना करण्यात आली आहे. वर्षभर तर इथे लोक दर्शनासाठी येतातच, पण आज महाशिवरात्रीनिमित्त लांबून लोक येथे आले होते. त्यासाठी दर्शनासाठी वेळ लागत असल्याने भक्तांसाठी अनेक सोयी केल्या होत्या. त्याचबरोबर उपवासाच्या फराळाची सोय करण्यात आली होती. सगळ्यांना आज महाशिवरात्रीचा खूप खूप शुभेच्छा. आज ओंकारेश्वरला सकाळी पूजेचा योग आला आणि बापट साहेबांबरोबर सगळ्या धार्मिक लोकांबरोबर सकाळी पूजा चांगली झाली, आरती चांगली झाली करून, आणि खूप बरं वाटलं इथं येऊन की आपलं एक जुनं मंदिर, ते 400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे पेशवे काळातलं. सगळ्यांना सर्वात पहिले महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सकाळी आम्हाला इथे पूजा करायला मिळालं त्याचा खूप खूप आनंद वाटतोय. आणि दर्शन पण खूप छान झाले आहेत. आणि परत सगळ्यांना परत एकदा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा.